त्यामुळे गोवरचा प्रसार वाढत चाललेला आहे, त्यामुळे तुमच्या मुलांचं गोवरचं लसीकरण झालंय ना हे वेळीच तपासा, कारण गोवरचा विळखा दिवसेंदिवस वाढत चाललाय. थोड्या थोडक्या नव्हे तर तब्बल 4 कोटी मुलांना गोवरचा धोका आहे जगभरात. त्याबरोबरच गोवरबद्दल जागतिक आरोग्य संघटनेनं एक गंभीर इशारा देखील दिलाय. 4 कोटी मुलांना गोवरचा धोका. जगभरातील पालकांची चिंता वाढली. वेळीच सावध व्हा, WHOचा गंभीर इशारा. गोवरनं पुन्हा डोकं वर काढलंय आणि थोडी थोडकी नव्हे तर जगभरात तब्बल 4 कोटी मुलांना गोवरचा धोका असल्याचा महत्वाचा इशारा WHOनं दिलाय. या संदर्भात WHOनं धक्कादायक सत्य समोर आणलंय. जगातल्या 4 कोटी लहान मुलांनी गोवरचा डोस चुकवलाय. जवळपास 2.5 कोटी मुलांना गोवर लसीचा पहिला डोसच मिळालेला नाही तर 1.5 कोटी मुलांना दुसरा डोस मिळालेला नाही. कोरोना काळात अनेकांना गोवरची लस दिली गेली नाही. जगभरात मुलांच्या लसीकरणावर त्याचा परिणाम झाला. 2021 जगात 90 लाख मुलांना गोवर झाला तर त्याच वर्षी 1,28,000 मृत्यूंची नोंद झाली. 22 देशांमधल्या मुलांना गोवरचा धोका निर्माण झालाय. बेसिकली जे इम्युनाइज्ड नंबर्स आहेत, ज्या लोकांनी मुलांनी लसीकरण नाही घेतलं आहे किंवा पार्शली घेतलं आहे, म्हणजे पूर्ण कोर्स नाही केला आहे, ते खूप ससेप्टेबल होतात हे आजारासाठी. कारण एक आहे, हे व्हायरस असं आहे की खूपच लवकर पसरतो. महाराष्ट्रात आतापर्यंत 200 जास्त मुलं गोवरच्या विळख्यात सापडली आहेत. गोवरचा व्हायरस पसरू नये म्हणून जगातल्या 95% लोकसंख्येला लसीचे दोन्ही डोस मिळणं आवश्यक होतं, पण प्रत्यक्षात फक्त 81% मुलांना गोवरचा पहिला डोस मिळालाय. गोवरचा व्हायरस हा सर्वात धोकादायक व्हायरसपैकी एक समजला जातो, पण लसीकरण झाल्यास धोका टाळता येऊ शकतो. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि तुमच्या मुलांना लस दिलीये ना याची खात्री करून घ्या. ब्युरो रिपोर्ट, Z24 मुंबई. छत्रपतींचा विचार म्हणजे